महेश विलकुंचवारांचं हिंदी पण मी केलं प्रतिबिंब, मराठी तर केलं, नंतर हिंदीचे पण प्रयोग केले. तर त्या नाटकाचा दुबेजींनी आम्हाला फक्त नाटक म्हणजे अभिनय करणं फक्त शिकवलं नाही, तर सेट कसा लावायचा, लाइटिंग कसं करायचं, साऊंड डिझायनिंग कसं करायचं, परत तिकीट सेलिंग लायसन्स कसं आणायचं, पोलिसांशी कसं डील करायचं, ओल्ड मॉन्क कशी प्यायची, सिगरेट कशी ओढायची, 5 स्टार मध्ये पार्टी होत असताना एलिट माणसांबरोबर डिग्निफाईड रित्या उभं कसं राहायचं, आणि तिकडे वावरत असताना आपण ज्या परिस्थितीतून वर आलो ती मूळ कसं नाही विसरायचं, हे सुद्धा शिकवलं.